एखाद्या योग्य माणसाचाही आपल्या जीवनातला अमूल्य असा वेळ वाया जातो. कधी वाया जातो माहिती आहे? रामकृष्ण हरी. योग्य असणारा माणूस आपल्या जीवनातला बहुतेक वेळ वाया घालवत असतो. तो कशामध्ये? तर आपण बरोबर असून सुद्धा चुकीच्या लोकांसमोर आपण किती बरोबर आहेत हे पटवून देण्यासाठी माणसाचं अर्ध आयुष्य खर्च होत असतं. आपली चूक नसतानाही माझी चूक नाहीये हे समजावून सांगण्यामध्ये माणसाचं आयुष्य वाया जात असतं, म्हणजे वेळ वाया जात असतो. हे मी कशासाठी सांगतोय की माणूस आपण चुकीचे नसताना सुद्धा आपण चुकीचे नाही हे समजावून सांगण्यामध्ये अनेक पद्धतीने वेगवेगळ्या तऱ्हेनं आपण सांगत असून तेवढं सांगून सुद्धा समोरच्या माणसाचं समाधान होत नाही. आणि म्हणून आपल्या जीवनातला अमूल्य असा वेळ आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी, बरोबर असून सुद्धा बरोबर आहे असं सिद्ध करण्यासाठी घालवत असतो. रामकृष्ण.